ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 2. महिमा शिवरात्रीचा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता स्वर्ण करी की न कळता प्राशिले अमृत. परी अमर करी की यथार्थ औषधी नेनता भक्षित. परी रोग सत्य हरी की शुष्कत्र न पर्त अद्भुत. नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुलिंग टाकीत. परी भस्म यथार्थ करी की तैसे न कळता घडे शिवस्मरण. परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करुणा शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरळती. हरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसे हेळना करी क्षणोक्षणी परी उमावल्लभ नाम हे उदनी. पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतपर्ण करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बहरी महात पापा. ते दिवशी बिल्व वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्व वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानही दर्शन घेता नृती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेन. कपिला षष्ठी अर्धोदया संक्रमण महोदय गज छाया. ग्रहण इतकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्रीवरुनी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वर पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर. शिवरात्री व्रत करिता ती यदर्ती सुरस कथा बहुत. शौनकादिंका सांगे सुत ती श्रोती ऐकावे सावचित्त. अत्यादरे करुनिया तरी मासा माझी माघ मास. ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस. मुख्य शिवरात्र जाणीजे विद्याद्रिवासी. एक व्याध मृगपक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊन करी पारदिस चालेला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधा गुलित्रान अनिकही हाती शस्त्र सामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशा दिशा दुमदुमिल्या. विशेष लक्षदीपांचे प्रकाश जल जल घोष घंटारव. शशीमुखावर जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविते आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आतच दगड बाहेर पाषाण देवपण येते कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीती ते धुन कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालोनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेवतावन नाढळतीचे जीव लघुदारण. तो वरुण दिग्बंधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण वकंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडगणी पतिवीन. रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून. मूर्ख जलपती पाखंड ज्ञान ते जेवी असता दाता. सहस्र किरण उडगुणे मागे झळकती. असो ऐशी दिशा निशा लाटली सुबुद्ध. अवघा वेळ उपवासी निषाद
तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता, अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला, योगभ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन, तेवी बिल्व डहाळ्या कगनीहून, भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शिशिकिरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाडी ओढून सावज लक्षी, दृष्टी बिल्व वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्व दळे पडत, तेने संतोषला अर्पणात, व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झाली रजनी, तो जलपाना लागी एक हरणी, आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी, व्याधतीने लक्षीला दुरून, ग्रंथांतवंत परम दाऊन, आकर्ण ओढीला बाण, देखून या हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा न्यायविन, कामजवरी लाविला बाण, नितव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता तोष तुझ दारुण, एक रथ भरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला, शतबस्त वधिता एक, वृक्ष भत्तेचे पातक, शतवृषभते गोहत्या देख, घडली शास्त्र उदसे, शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण, शतब्रह्महत्याचे पातक जाण, एक स्त्री वधियेल्या, शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधियेलिया, तरी अन्याय नसता ये अवसरी मज, मरिसी एक वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, निराश्य सांगसे गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दयाहृदयी उपजतसे, पूर्वी तू होतीस कोण, तुझे एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मग म्हणे उस्ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करोनी या त्या माझी मी, रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर, नाना तप्पे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मन मीन, माझे अंग सुवासा वेधून, मुनी ब्रह्मर धावती, माझे गायन कव्या सुरंग, सुधा पाणी धावती कुरुंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी, मदंगी चढला बहुत, शिवभजन टाकेले समस्त, शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या, सोडून या सुधापान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडून रतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार, मृगयसी गेला तो असुर, त्या दुष्टासंगी अपर्णावर, भजन पूजन विसरले, मनासैसे वाटले पूर्ण, असुर गेला मृग लोकान लागून, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा, मज देखताही मन गज माता, परम शोभुनी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ, मृगी होय मृत्यू लोकी, तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्य असुर माझी भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत, एक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवंदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दशमक खदलना सर्व साक्षा, उपशाप देई आम्हा ते, भोळा चक्रवर्ती दयाळ उपशाप, वदला पय फेन धवल, द्वादश वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी आपदाते, मग आम्ही मृग योनी जन्मलोके कर्मवनी, तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुख घेई प्राण, सत्यवचन हे माझे, ऐसे मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे, नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता, महत्पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दिन वदन, वाहता आन एका ते, ब्राह्मण कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्र अध्ययन, सतुश्च वर्जित संदेहीन, माझे श्रीपात कते, एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतज्ञ परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, ब्रह्मावर उमावरांचे निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिदले जे ब्रह्मावरंदा, हिरोनी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहते द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपला सांडोनिया, देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती,
विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री स्पृहंतारांसी करीती वियोग ते नपुंसक होणी अभाग्य उपजती या जन्मी वर्मकर्मे निंदा करीत तो जग पुरुषी भेषक काग होत शिष्यांसी विद्या असुनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण होती त्या निमित्ते गंडामाळा होती परक्षेत्रीच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण व्रता करी साधू छळन निर्वश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रत नेम करीत व्रतारास्य वेरीत धनधान्य असोनी वंचित त्या वागोळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती ते हे जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा ज्या भ्रतारासी निर्भस्थिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न देत जो होत वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळत याते जे जारण मारण करीते ते भूतप्रेत पिशाच होती येती उपवासे पीडिती त्यांचे दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वाला होनी ग्रही वावरे जे पापिनी पूर्वज रुद्री पडती त्वतनी त्या ग्रही देव पितृगण न येती जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्रिक होती ज्या रांदीता अन्न चोरुनी बक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणास कदन घालून आपण भक्षती षडर्ष एक पक्वान त्यांचे गर्भ पडती गळून आपोली या कर्मवशे जो माता पित्यांसी शिणवित तो ये जन्मी मर्कट होत सासू शोषरासून शागांचित तरी बालक न वाचत येचे मृगी मने व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माता बैसोत हे मी त्या गोष्ट होय साचार तरी गडो शिवपूजेचा अपहार ऐसे शपथ कथा निर्धार व्याधशंकला मानसी म्हणे प्रतिवत्रे जाई आता सत्वर येई निशासरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करून वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याधक दक्षिण भागी टाकी बेलवदळे खुडून या 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळीहुनी सत्वजन्मीचे ते दवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी श्वस्मरण मृगीमुखे ऐकेले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली ते तुषा काळक्रांत व्याधे बाणत उडीता त्वरित करुणा भाकी हरिणी ते म्हणे व्याधा ऐकये समयी मज कामनळे पडी पिडिले पाही पत्तीस लोक देऊनी लवलाही परतून येते सत्वर व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवितत्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मद्यपाणी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत वृत्ती हरिसीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषाचे वेदशास्त्रांची निंदा करीत संत भक्तांशी द्वेष धरी हरिचरित्रे अवेरी माझे शिरीती पापे धनधान्य सोनी पाही पती लागे शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परग्रही ती पापे माझी माथा पुत्र स्नुशासन मार्गे वर्तता त्यासी व्यर्थची गंजिता न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू जे वैर करीती ते या जन्मी मतस्य होती गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून यानाचार करीते ते गुले होती मोकाट दासी स्वामीची सेवा न करीते जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो स्त्री भ्रताराची सेवा करीत ती सजो व्यर्थची गांजीत त्याचा ग्रहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रस विक्रय घेता मद्यपी होय जो ब्रह्मावृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस एकी उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतज्ञ जंत झाला पूर्वक्रमे जाणी जे विप्रस्वादी जेवणी श्रीभोग करीते दिनी तो शान सुकरयोनी उपजिल निसंशयी व्यवहारी दहात बैसोनी खोटी साक्ष देई गरजोन पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची दोघे स्त्रिया करून एकीचीचे राखी जो मन तो गोचिड होय जाण सारमे शरीर पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मूळमूत्र निरोध देक करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण
पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मदाग्नी होय प्रिय, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, पर बाळे विकी परदेश नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपातन, ते उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा, अपराध विन स्त्री श्रीगांजिता आहे, त्यांचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी, गुरुसंत माता पिता त्यांची जो होय निर्बत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा, जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिळका लागती शरीरी, जो संतासी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगोळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणांचे ऋण देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृच्छ छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेती कदा दान, तो ये जन्मी अन्न छन्न करीत हिंडे घरोघरी, जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित, तरी स्त्री सल राहे पोटात, वंद्या निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे ताडी सूर्य नंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पित्यास, त्याचा सौदा होई कार्यनाश, एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभ वंदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदकत्रणे विन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेसी भोग इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे, जो पारधी बहुजीव संहारी, तो फेंपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांची मृत्यू पावे, नित्य रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्रजे, मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्या सहसतानी पुत्रिक होय, हरिणी म्हणे व्याध लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन, नाही तरी हे पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसतो पै, व्याध मनात शंकून, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी, जलपान करून वेगी आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला, व्याध एवढीला बाणतो, मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसून येतो मी, शपथ ऐके त्वरित कीर्तन, करीते प्रेमळ भक्त तो कथारंग, मोडिता निर्वश होत ते, पाप सत्य मम माता, ब्रह्मकर्मा वेदोक्त, शूद्रनी जांगे आचरत, तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्र दव्य हरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी शूद्र लक्षून, हरिते ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाढे, हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे, एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्चदिती, नरकी होती कीटकते, मात्र द्रोही त्यासी, व्याधी भरे पितृद्रोही पिशाच निचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेतगणी विचरे तो, विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती, त्याचे मुख्य रोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी, एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय गरजती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिते आपुली, जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी, पतिव्रतेसी प्रमेह रोग हाय होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत, प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांचे उपकरणे अलंकार चोरी, देवप्रतिष्ठा अवेरी, पंडुरंग होय ते येथे, एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, मात्र पितृहत्या गुरुशी संकटी पडिती, ब्रह्मावध गोवधन वरिती, अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उंतर मात्र जेविती ग्रहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया, एक क्रमभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संताचा करीती अपमान, एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहो यांचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी जो, ब्रह्मवंदासी अवेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो निर्दर दूर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाणते, पिशाची योनी पावती, एका देवार्चने विट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अवेरीत त्याच्या, आखुंडती अंगशिरा, मृगमने ऐसी पापे अपार,
ममन मस्तकी होईल परंभार. मग पारधी म्हणे सत्वर झाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जते क्षणी कंठसोद्युत अश्रुनयनी. मागुती बिल वदळे खोळखडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिव जागरी. सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुळी हुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. थव तिसरी मुलगी आली अकस्मात. व्याध देखिला कृतांतवंत म्हणे मारू नको मज यथार्थ. बाळांशी स्तन देऊनी नेते मी व्याध अत्यंत हर्षभरित. म्हणे की काय बोलेल शास्त्रार्थ. थोय कव्या म्हणत शपथ करुनी जाय तू. ह्यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृण दाहक ग्राम दाहक. को ब्राह्मणांचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न क्रोडी. ब्राह्मणांची सदने हरिती शिकत्यांचे पूर्वज रवी पडती. निशंक मात्र पुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा बिघड पडिती. देव ब्राह्मण देखुनी खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन. यमकर चरण छेदी तयांचे परवस्तू चोरावया देख. अखंड लाविला असे रोख साधू सन्मानाने मानी दुःख. त्यास नेत्र रोग तडी कान सोडिती. पुस्तक चोरते मुखी होती रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती पारधी निश्चित शयन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पित्यांसी ताडित लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन दूषित वैसे तेथे. भिक्षेस येती क्षर आला तो जेणे रीता दवडीला. शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म एकोन पारधी सदद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून बाळांसी स्तन देऊन येई. ऐसे एकूणी मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या तृप्त केली ती येणे. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसासहित सर्व ही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारधिया. मृगे म्हणे न हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्वद झाला मणी. अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज द्विकचक्र माझी न समाये. दिव्य वादे वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर. दिवे सोन्मनांचे संभार सुरगण सवे वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुके म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाऊ पालटला परिसी जगडता लोह होय स्वर्ण. तैसा व्याध झाला व दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आवारडुली समग्न. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी रसभरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकतो दिन रजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित. धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलेला अमृत. निंदक असुर कुतर्की बहुत त्यांस प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड द्वितीय अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय.